अरे दादा ऐक ना, हा बोल ना. मला ना कपडे घ्यायचे आहेत, ब्रँडेड घ्यायचे आहेत, पण माझा बजेट थोडा कमी आहे. तर मला तू सांगशील का कुठे भेटतील ब्रँडेड कपडे? तरी किती बजेट आहे तुझा? बजेट ना, अरे 1200 रुपये. एका कपड्यासाठी? अरे एक कपड्यासाठी 1200 रुपये कुठं, कमीत कमी 10 तरी आले पाहिजेत. हुडी, टी शर्ट, शर्ट सगळं आलं पाहिजे त्यामध्ये. हाय हाय, असा एक मॉल आहे जिथे तुला परवडतील असे कपडे भेटतील. ते पण 1200 रुपये 10-12 तरी घेशील. काय मत करतो? अरे मग चल, मला घेऊन चल, आता जाऊ आपण. डोळे खोलू नको हा. हा चालेल चालेल, चल चल. अरे लय खाटखाट कुटकुट आवाज येतोय रे. कुठं आणलायस तुम्ही मला? चल चल, ते थोडं स्टार्टिंगला असं दिसतं, नंतर आहे पुढे. चल हिला किती गर्दी आहे रे इथं, जायला लोक धक्का बिक्का मारून चालले. आणलायस तरी कुठं नक्की? चल ना, तू दाखवत ना तुला. काय माणूस आहे राव तुम्ही, कुठं आणायला लावले? हा, आता आलोय आपण. हा. आता डोळे खोलतोय. हा. एकदम मोठा मॉल आहे आपला. अच्छा. 1 2 3. कुठे आणलायस? अरे हाच तो द ग्रेट सीबी मॉल. सीबी मॉल? अरे चोर बाजार. मोठी साईज नाही का तुमच्या इथं? वो मॅक्सी दिखाव ना. नाही येणार